लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने, नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ। ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। नाशिक शहरातील अनेक भागात गेल्या काही दिवसापासून वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने नागरिकांमधून तीव्र रोष व्यक्त केला जातोय। नाशिक रोड जेल रोड भागात ऐन सणासुदीच्या दिवसात वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने व्यावसायिकांना देखील मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागतोय। वारंवार होणारा विजेचा लपंडाव आणि खंडित होणारा वीज पुरवठा यापासून नाशिक रोड वासियांची सुटका करावी, अन्यथा वीज बिल भरणा केंद्र बंद पाडू असा इशारा मनसेच्या वतीने देण्यात आलेला आहे। ऐन सणासुदीत होणारा विजेचा लपंडाव तातडीने थांबवावा, अन्यथा मनसे महावितरणाला शॉक देईल असा सज्जड दम मनसे पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आलेला आहे। दरम्यान यावेळी नाशिक रोड महावितरणाचे मुख्य अभियंता दीपक कुमटेकर यांना आकाश कंदील भेट देऊन वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठा विरोधात रोष व्यक्त करण्यात आलेला आहे। तसेच तातडीने हा विजेचा लपंडाव थांबवावा असे निवेदन यावेळी देण्यात आलेले आहे। आणि तिथला जर तो नगर सेवक किंवा तिथला जो कुठल्या पक्षाला म्हणून सांगतो का आज लाईट ना आले किंवा असं आहे तसं आहे, सर्वांचे लाईट जाऊन आहे लपंडाव जाऊन आहे आणि निवेदन कंदील मेन घ्या तुम्ही, निवेदन द्या असं झालं येतोय दोन्ही पण आता सगळे येत आहे का बरोबर येत आहे नाही व्हिडिओ मध्ये नाही फोटो मध्ये मोठ्या बरोबर एक छोटा फ्री अखंडित वीज पुरवठा हे करू सहकारी असू घेऊन। यावेळी संतप्त झालेले नाशिक रोड वासी आणि मनसे पदाधिकाऱ्यांनी महावितरणाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली। विजेचा लपंडाव थांबवा, अन्यथा वीज बिल भरणा केंद्र बंद पाडू, वीज बिल भरू नका असा नागरिकांना आवाहन करू असा इशारा मनसे शहर संघटक ऍडव्होकेट नितीन पंडित यांनी यावेळी दिलेला आहे। नाशिक रोड जेल रोड या ठिकाणी सतत हे विजेचा लपंडाव जे सुरू आहे, मागच्या एक दोन महिन्यापासून हे सारखं लाईटची ये जा म्हणजे सकाळी लाईट जाते, दुपारी लाईट जाते, संध्याकाळी पाच पाच मिनटासाठी जाते, दहा मिनटासाठी साठी जाते, हे सतत हे विजेचा जो लपंडाव चालू आहे त्याकरता आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक रोड विभागाच्या वतीने आज आम्ही कुमटेकर साहेब जे आहेत मुख्य अभियंता त्यांना आम्ही आज हात जोडून विनंती केली आहे, निवेदन दिले आहे आणि कंदील पण त्या सोबत भेट दिलं आहे की सणासुदीचं दिवाळीचा सण जो येतो आहे 10-15 दिवसावर अशा परिस्थितीमध्ये लाईटचा लाईट जायला नको आहे, लपंडाव व्हायला नको आहे, नागरिक परेशान आहेत, व्यावसायिक पण परेशान आहेत ह्या गोष्टींमुळे आणि म्हणून आज आम्ही हात जोडून विनंती करतो आहे। पण जर अशी परिस्थिती जर पुन्हा जर तशी राहिली, विजेचा पुन्हा हा खेळखंडोबा तसंच जर राहिला, वीज प्रवाह खंडित राहिला, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना उग्र पद्धतीचं आंदोलन करेल, याच्या विरोधात आम्ही नागरिकांना आवाहन करू की वीज बिल भरू नका आणि हे जे वीज बिल भरणा केंद्र जे आहेत हे आम्ही बंद पाडू अक्षरशः, आणि हाच आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने हा इशारा आहे, धमकीवाजा इशारा समजावा हा। ऐन सणासुदीच्या काळात विजेचा सततचा सुरू असलेला लपंडाव यामुळे महिला वर्गाला अधिकच त्रासाला सामोरं जावं लागतंय, तातडीनं हा सर्व प्रकार थांबवावा असं आवाहन महिला वर्गाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे। महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मी भानुमती आयरे शहर अध्यक्ष म्हणून काम करते। आमच्या जेल रोड परिसरात आणि नाशिक रोडला फार विजेचा लपंडाव चालू आहे, हा कधी बंद होणार? आणि सणासुदीचा वेळ आहे, या सणासुदीच्या टायमाला जर लपंडाव चालू असेल तर आम्ही कुणाकडे जायचं? आणि जेव्हा नगरसेवक मेसेज पाठवतात तेव्हा हे लोक कुठे असतात? तर यांनी आम्हाला मेसेज करावा किंवा पेपरला द्यावं, पेपरला नाही दिलं याच्यानंतर जर असा लपंडाव झाला तर आम्ही तीव्र आंदोलन करू, ही आमच्याकडनं हीच अपेक्षा आहे का आम्ही तुम्हाला आता सरळ सांगितलं आहे, आणि यानंतर जर असं झाले तर आम्ही मागे हटणार नाही आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय आहे हे दाखवू। जय हिंद, जय महाराष्ट्र।
एक महिनाभरापासून सुरू असलेला हा विजेचा गोंधळ तातडीनं थांबवावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी मनसेच्या वतीनं देण्यात आलेला आहे. संजय परमार, नाशिक न्यूज, नाशिक.